गुड मॉर्निंग. काल आपण रिप्रोडक्शन इन हायर अँड लोअर प्लांट्स बघत होतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण काल डिस्कस केलेल्या. त्याच्यामध्ये लोअर प्लांटमध्ये कुठल्या प्रकारचं रिप्रोडक्शन असतं किंवा कुठल्या प्रकारच्या मेथड्स असतात त्या बघितल्या. ज्या काही लोअर प्लांटमधल्या एसेक्शुअल मेथड्स आहेत त्या सगळ्या बघितल्या. लोअर प्लांटमध्ये मोस्टली एसेक्शुअल रिप्रोडक्शन आपल्याला झालेलं बघायला मिळतं. काय लक्षात ठेवायचं की लोअर प्लांट्स जे आहेत किंवा ॲनिमलमध्ये सुद्धा स्पेशली ज्या वेळेस आपण विचार करतो लोअर ॲनिमल ग्रुपचा किंवा प्लांट ग्रुपचा, ॲट दॅट टाईम यू कॅन से दॅट देर इज अ asexual reproduction because they need not to, there is no need to depend on the others for the reproduction, so they can produce their own offsprings. For example, individual itself can reproduce the new organisms. आपण मी आता हायर आणि लोअर प्लांट लिहित नाही, फक्त रिप्रोडक्शन इन प्लांट असं लिहितो आहे. तर काल आपण बघितलं की लोअर प्लांटमध्ये जे काही रिप्रोडक्शन होतं ते कशा पद्धतीनं होतं किंवा काय त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन असतात किंवा काय गोष्टी असतात. फॉर एक्झाम्पल काल आपण बघितलं की लोअर प्लांटमध्ये कुठले कुठले प्रकार बघितले एसेक्शुअल रिप्रोडक्शनचे, सांगाल का? बोला. पहिला फ्रॅगमेंटेशन, बरोबर. दुसरा बडिंग, ठीक आहे. तिसरा स्पोर फॉर्मेशन, ठीक आहे. ह्या 3 प्रकारे आपल्याला झालेलं बघायला मिळतं. आता लोअर ॲनिमलमध्ये सुद्धा अशा प्रकारचं असतं, जसं की जेम्युल फॉर्मेशन आहे किंवा त्याच्यामध्ये ही बडिंग आपल्याला बघायला मिळेल किंवा कोनिडिया फॉर्मेशन फंगसमध्ये असेल. ते अदर, आता आपण फक्त प्लांटवरती कॉन्सन्ट्रेट करतो आहे म्हणून मी तुम्हाला त्याच्याबद्दल जास्त काही बोलणार नाही. कदाचित ॲनिमलचं ज्यावेळेस टीचिंग झालं असेल त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी शिकवल्या गेल्या असतील. आज आपण बघणार आहोत की त्याच्या पुढचा हायर प्लांटमधले रिप्रोडक्शन बघणार आहोत. त्याच्यात थोडासा पार्ट आपण कालही बघितला, हायर प्लांटमधलं एसेक्शुअल रिप्रोडक्शन आपण बघितलं. त्याचा थोडासा आपण पॉईंट रिवाईज करूयात. कुठलं बघितलं होतं? व्हेजिटेटिव्ह प्रोपागेशन. व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन, ठीक आहे. व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशनमध्ये काय काय बघितलं? नॅचरलमध्ये बघितलं, बरोबर. नॅचरल काल आपण बघितलेलं आहे. नॅचरलमध्ये काय बघितलं सांगाल? बघा, नॅचरल प्रोपॅगेशनमध्ये काय काय बघितलं आपण? which are involved in the vegetative reproduction, those parts of the plants called as a vegetative parts. कुठलेही पार्ट्स आपण व्हेजिटेटिव्ह असं म्हणतो. त्याच्यामध्ये आपण काय काय सांगितलं व्हेजिटेटिव्ह पार्ट्समध्ये? रूट सांगितलं, स्टेम सांगितलं, बड सांगितलं, लीफ सांगितलं, अजून ब्रँचेस सांगितल्या. सगळ्या हे जे काही आपल्याला दिसतात पार्ट तर आपण काय म्हटलं? व्हेजिटेटिव्ह पार्ट्स. And based on these vegetative parts, these natural type of vegetative propagation can be of different type. असं म्हटलं आपण. Based on the पहिला कुठला सांगितला? स्टेम. त्याच्यामध्ये आपण स्टेममध्ये सुद्धा प्रकार केले. ट्युबर्स, बरं. सिम्पल स्टेम असेल किंवा ट्युबर्स असतील. त्याच्यामध्ये मी एक्झाम्पल सांगितली होती तुम्हाला ट्युबर्सची. कुठली होती? स्टेम ट्युबरची. लक्षात ठेवायचं ते आता कायम लक्षात ठेवायचं. पहिला स्टेम ट्युबर्स लक्षात ठेवा. स्टेम ट्युबर्स, पोटॅटो स्टेम ट्युबर आहे. अजून जिंजर स्टेम ट्युबर आहे. स्टेम ट्युबर लिहून ठेवा पाहिजे तर तिथं तुमच्याजवळ. मीही इथं लिहितो. काय? पोटॅटो एक्झाम्पल आहे. पोटॅटो, जिंजर, टर्म्युरिक, these are the examples of the stem tubers. हे सगळे स्टेम ट्युबर्स बिकॉज दे हॅव नोड्स. त्यांना नोड्स असतात. अपायकल बर्ड्स असतात. दे हॅव बर्ड्स. लक्षात ठेवायचं. म्हणून त्याला आपण काय म्हणतो? स्टेम ट्युबर्स असं म्हणतो, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा घेतला होता रूट ट्युबर्स.
रूट ट्यूबर्स. बघा रूट ट्यूबरचं एक्झाम्पल सांगा. आता माहिती आहे तुम्हाला, आता 2दा-3दा बोललेलीच. स्वीट पोटॅटो, बरोबर. स्वीट पोटॅटो, रॅडिश, कॅरट. ओके, लिहा खाली त्याच्या. तर ही सगळी काय होती, रूटची एक्झाम्पल्स आपल्याला बघायला मिळालेली होती. ठीक आहे. त्याच्यामध्ये अजून स्टेममध्ये रनर्स बघितले होते आपण. ठीक आहे. क्लियर. सो these are the different types of parts which are specialized for the vegetative reproduction. In the stem they have speciality, they store food material, and therefore they have got ability to develop into the new plant. They also have nodes and internodes. Especially they have nodes, and on the nodes they have buds, and therefore they can grow into the different plants. In case of root have a flesh like stored food material, and therefore they got a ability to develop into the new plant. ओके. याच्यानंतरचं आपण बघितलं होतं, थोडंसं रिवाइज करतो कालचंच, म्हणजे आपल्याला तिथून पुढे कंटिन्यू करता येईल. नेक्स्ट एक्झाम्पल, थर्ड, लीफ. बरोबर. लीफ हॅज नॉच, and this notch has ability to grow into the bud, and therefore they can form a new plants. एक्झाम्पल सांगितली होती, 2 एक्झाम्पल कायम लक्षात ठेवायची. एक ब्रायोफायलम आणि दुसरा कलांचॉय. ठीक आहे. हे दोन्ही एक्झाम्पल्स तुम्हाला लक्षात ठेवायला लागतील. सो these are the different parts which are directly involved in the vegetative reproduction. Naturally they grow into the new plant, therefore there is no need of a human interference, there is no need of a support to the plant, and therefore this kind of a reproduction or this kind of a vegetative propagation is called as a natural one. Okay. Then in the vegetative reproduction we will be talking about today about the another type of a vegetative reproduction, that is a artificial. In the artificial, this artificial reproduction or artificial asexual reproduction or artificial vegetative propagation can be of different type, because we do use different kinds of methods. We will be talking about cutting method, grafting method, layering method, and then we will talk about a tissue culture. ओके. आज आपल्याला ह्या 4 वेगवेगळ्या प्रकारच्या आर्टिफिशियलच्या मेथड बघायच्या. 1 2 3 4. What is artificial vegetative propagation? Artificial vegetative propagation. Artificial propagation, especially artificial. This, why there is a need of a artificial type of a vegetative propagation? Because there is a agricultural need, agricultural as well as horticultural needs. There are agricultural as well as horticultural needs, because what happens in the agricultural, we do need homogeneous type of plants. काल मी सांगितलं तुम्हाला, आपल्याला केळी जी लागणार आहेत काय एकसारखी पाहिजेत. एक छोटं, एक मोठं, एक हिरवं आहे, एक पिकलेलं आहे, असं चालेल का? नाही चालणार.
आपल्याला चांगली केळी पाहिजे. प्रत्येक केळीची चवसुद्धा तीच पाहिजे. एक गोड लागते, दुसरी आंबट लागते, असं होऊन चालेल का? एक केळी आणली, 1 डझन केळी आणली, त्याच्यात 12 केळी आहेत आणि त्याच्यातलं छोटीशी एखादी केळी खाल्ली, गोड लागली, तुम्ही त्याला ॲप्रिशिएट कराल. पण दुसरी लगेच आंबट लागली तर चालेल का तुम्हाला? नाही. किंवा एखादा वेंडर आहे, केळी विकणारा माणूस आहे, त्याच्याकडे गेला, एकदा केळी आणली, गोड लागली, नंतर गेला, आंबट लागली, असं चालेल का? नाही, तुम्ही त्याच्याकडून घेणार नाही. म्हणून अशा वेळेस ॲग्रिकल्चरल प्रॉडक्ट्समध्ये काय लागतं की युनिफॉर्मिटी लागते, होमोजिनिटी लागते ऑफ कॅरेक्टर्स. कॅरेक्टरची होमोजिनिटी आपल्याला गरजेची असते. आणि ही होमोजिनिटी कधी आपल्याला मिळणार आहे? वेन वी डेव्हलप अ प्लांटलेट्स फ्रॉम द सिंगल प्लांट. एका प्लांटपासून जर आपण अनेक प्लांट तयार केले तर त्याचे कॅरेक्टर्स सेमच राहतील. कारण सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये आपण बघणार आहे देर इज अ इम्प्रूव्हमेंट इन द कॅरेक्टर्स, देर इज अ मॉडिफिकेशन, देर इज अ इव्होल्यूशन ऑफ अ कॅरेक्टर्स in the plant or in the organism when there is a sexual reproduction. But in case of a asexual reproduction, there is a no change in the character. There cannot be a change in the character, and therefore agriculture always needs a asexual reproduction. म्हणून मी सांगितलं, ऊस लावताना आपण काय करतो की एका ऊसाचं पेरी, छोटी छोटी पेरी बाजूला काढतो आणि त्याचे बर्ड्स आपण प्लांट करतो, कल्टिवेट करतो. आणि बर्ड्स कल्टिवेशन केल्यामुळं जी ओरिजिनल ऊसामध्ये क्वालिटी होती तीच क्वालिटी आपल्याला काय मिळणार आहे? नवीन क्रॉपमध्ये मिळणार आहे. सो दॅट क्वालिटी इज मेंटेन्ड बिकॉज इन दिस केस ऑलरेडी वी हॅव सीन दॅट देर इज अ नो मॉडिफिकेशन और नो चेंज इन द जेनेटिकल as well as morphological characters in the asexual reproduction, and therefore we need a artificial vegetative reproduction. Naturally, this reproduction has limitation. In the natural condition, this vegetative reproduction has a limitation because it needs a favorable condition. Always we have talked about favorable condition. It needs a favorable condition. But when we put a human interference at that time, this will happens at any stage. आता बघा, साधारणतः असेल पोटॅटो जर नॅचरल रिप्रोडक्शन करायचं असेल, व्हेजिटेटिव्ह प्रपोगेशन करायचं असेल, इट विल बी ॲन्युअल सायकल. या वर्षी झालं तर दुसऱ्या वर्षी डायरेक्ट पोटॅटो काय होईल? रिजर्मिनेट होईल. बघा, पोटॅटो घरामध्ये आणून ठेवला तर जर्मिनेट व्हायला एक वातावरण लागतं, ह्युमिडिटी लागते, फेवरेबल कंडिशन लागतात. त्याच्याशिवाय नाहीतर उन्हाळ्यामध्ये बटाट्याला कधी स्प्राउट्स आलेले बघितले का? नाही येणार, लवकर येणार नाही. त्याला खूप काळ लागेल, वेळ लागेल, कधी कधी वाळून पण जाईल पण येणार नाही. पण पावसाळ्यामध्ये लगेच 8 दिवस जरी ठेवलं तर लगेच स्प्राउट्स येत राहतात. हे का होतं? तर फेवरेबल कंडिशन असते, बरोबर. ती फेवरेबल कंडिशन नॅचरली यावी लागते, अँड देअरफॉर इट विल टेक अ लॉट ऑफ टाईम. बट इफ वी डू आर्टिफिशियल type of a vegetative propagation, we can maintain the condition, favorable condition for the artificial propagation or vegetative propagation. Okay, therefore we have got a knowledge of the artificial vegetative propagation in the agriculture. Also in case of a horticulture, for example in the floriculture as well. Floriculture फुलांचं बघा, आपण एकाच गुलाबाच्या झाडाला अनेक फुलं बघितली असतील वेगवेगळ्या कलरची. कसा आला हो तो कलर? हॅव यू थॉट अबाउट दिस काइंड ऑफ अ कॉन्सेप्ट? द वन ब्रांच ऑफ द रोज प्लांट विल हॅव अ येलो फ्लावर, अनदर ब्रांच विल हॅव अ पिंक, one more branch will have a black color, another one have red color, another one have so and so white color. Many colors you can have with a single plant of the rose. So how does it happens? It can be done with a artificial vegetative propagation, and because of the needs of our own human needs, we have developed such kind of the plants. कधी कधी तुम्ही आता माहित नाही, you may be sometime appearing on the social media such as Facebook. So in this case there are some interesting videos comes in front of you.
So some of the videos can be of plant with many different kinds of fruits. Single plants will have many different kinds of fruits. एकच आंब्याचं झाड दिसेल, त्याला पेरू पण असतील, आंबा पण असेल, इकडे केळी पण असेल, सगळं असेल. केळी एवढं लांबचं होत नाही, पण आंबा असेल, पेरू असेल, अजून काही संत्र असेल, असं होऊ शकतं. किंवा डाळिंब असेल. एकाच झाडाला तुम्ही करू शकता. काय करायला लागेल, जेवढ्या ब्रँचेस आहेत त्या कट करायला लागतील. त्याला आर्टिफिशियल व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन करायला लागेल. पेरूची ब्रांच आणून आंब्याला लावायला लागेल. स्टेम आंब्याचंच असेल, पण पेरूची ब्रँच आणून तिथं लावायला लागेल. स्टेम आंब्याचंच असेल, डाळिंबाची ब्रँच आणून लावायला लागेल. स्टेम आंब्याचंच आहे, संत्र्याची एखादी ब्रँच त्याला आणून लावायला लागेल. व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन करता येईल. एकाच झाडाला अनेक फळं तुम्ही एन्जॉय करू शकता. टेस्ट तीच राहणार आहे. देर विल नॉट बी एनी चेंज इन द टेस्ट. रिमेंबर, टेस्टमध्ये काही बदल होणार नाही. आपण बघणार आहे, त्याच्याकडं येणार आहोत आपण. सो दॅट इज हॉर्टिकल्चरल नीड. दॅट इज अ हॉर्टिकल्चरल नीड. बिकॉज व्हॉट हॅपन्स इफ आय वॉन्ट टू प्लांट देवगड हापूस. मला जर देवगड हापूस माझ्या शेतामध्ये लावायचा, माझ्या घरी लावायचा आहे, पण माती त्याला साथ देत नाही. तो देवगड हापूसची कोय जर आणली आणि इथं माझ्या घरी जर लावली तर येत नाही, कारण फेवरेबल वातावरण नाही त्याला. बरोबर. सो व्हॉट वी कॅन डू, वी कॅन प्लांट आवर ऑर्डिनरी मँगो, लोकल मँगो ट्री. आपण लोकल मँगो ट्री तिथं प्लांट करू शकतो. बट अनदर स्टेप वी कॅन डू द आर्टिफिशियल व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन. इन दॅट वी कॅन कट अ ब्रँच ऑफ द देवगड हापूस, bring it to our house and graft it on our ordinary mango. Then you will get a same taste of the fruit, that is a देवगड हापूस. एवढं साधं आपल्याला एवढं करता येतं. and that is a horticultural need, and therefore we have adopted the artificial vegetative propagation. Okay, so this artificial vegetative propagation can be done in the many different way. आपण बघितलं हे कुठल्या मार्गाने करता येतं. त्याच्यातला पहिला आपण घेऊयात कटिंग मेथड. कटिंग. व्हॉट वी डू इन दिस कटिंग, दिस पार्ट ऑफ वन प्लांट कॅन बी कट अँड कॅन बी प्लांटेड इन द सॉइल. ब्रांच असेल, कुठलीही असेल, कुठलाही पार्ट असेल, एक पार्ट आपण त्याचा कल्टिवेट करणार. फॉर एक्झाम्पल, वी कॅन कट स्मॉल पीस ऑफ प्लांट पार्ट. प्लांट पार्टचा छोटासा पीस आपण कट करणार आहे. सो what we'll do later on, we will do another step. Just cultivate it into soil. Cultivate it into. काय करायचं नाही, एक पार्ट कट करायचा. फॉर एक्झाम्पल शुगर केन. What we do in sugarcane cultivation? We cut nodal part and cultivate. It clear? छोटासा जर मी इथं काढलं, एखादा पार्ट काढला, the nodal part which have a bud, that can be cut into two pieces. हा पार्ट मधला काय करायचा, कट करायचा. so that can be cultivated. So this kind of a technique in the artificial vegetative propagation is called as a कटिंग. याला काय म्हणायचं, कटिंग. मला माहीत नाही की हाऊ यू प्लांट द रोज प्लांट, हाऊ यू कल्टिवेट अ
रोज प्लांट माहिती आहे तुम्हाला काय? एनी आयडिया? रोज प्लांट कसं करता? म्हणजे कल्टिवेट करायचं असेल तर कसं करणार तुम्ही? तुम्हाला एखाद्या मैत्रिणीच्या घरी गेला किंवा मित्राच्या घरी गेला, एखादं रोजचं प्लांट छान आहे, फुलं ही चांगली आलेली आहेत, काय करणार तुम्ही? त्याच्या बिया द्या म्हणणार. बिया मिळतात? मिळायला पाहिजे ना, पण नाहीत मिळत. मग काय करता तुम्ही? यू विल कट अ branch, piece of a branch, and then bring it to your house and cultivate. So that kind of a technique you have already used is nothing but the cutting. What is the criteria for the cutting? We will see the criteria. This small cut piece may have, remember, this small piece which is cut out of this branch will have one or more buds. Must have one, at least one. Have at least one bud. Clear? एक गोष्ट लक्षात, at least one bud, or there may be the one more than one bud, no problem. One bud or more than one bud must be there. Then you can say it is a cutting type of a artificial propagation. Cutting type of a artificial propagation. आता आपण डिव्हिजन करणार आहे. हे जे वेगवेगळे टाईप आहेत याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वेगळ्या प्रकारचं ग्राफ्टिंग वगैरे तुम्हाला लक्षात येईल. पण याच्यामध्ये काय असलं पाहिजेत? एक बड असेल तर चालेल, ओके, नो प्रॉब्लेम. अनेक बर्ड्स असतील, नो प्रॉब्लेम. One or more birds are there on the piece of the plant part, or that branch must have one or more bud. बघा, याच्यातलं दुसरं आपण एक्सेप्शन म्हणून बघतोय फक्त, जस्ट टू अंडरस्टँड द कॉन्सेप्ट. वाय देर इज अ नीड ऑफ अ बड? इफ वी कट द शुगर केन, हियर इज अ बड, हियर इज ऑल्सो बड. इफ वी कट दिस मिडल पार्ट ऑफ द इंटरनोड, इंटरनोडचा जर आपण पार्ट बघितला, इफ वी कल्टिवेट दिस पार्ट, दिस विल नॉट ग्रो इन टू द न्यू प्लांट बिकॉज इट डू नॉट हॅव ability to grow. It do not have meristematic tissue. Only birds do have meristematic tissue. Meristematic tissue do have ability of the growth and develop into the new plant. Okay? फक्त बर्डमध्येच मेरिस्टमॅटिक टिश्यू असतो, स्पेशली अपायकल मेरिस्टमॅटिक टिश्यू असतो. आणि अपायकल मेरिस्टमॅटिक टिश्यूमध्ये ॲबिलिटी काय असते? नवीन प्लांटचे सगळे पार्ट तयार करण्याची ॲबिलिटी त्याच्यामध्ये असते. ओके, सो देर इज अ नीड ऑफ हॅविंग अ वन ऑर मोर बर्ड्स इन द कटिंग मेथड. म्हणून आपण जर मधला जर दोन बर्डच्या मधला जर पार्ट आणला, इंटरनोडचा जर पार्ट आणला, तर देर इज अ नो पॉसिबिलिटी ऑफ अ गेटिंग अ न्यू प्लांट्स ग्रोन इन दिस कटिंग टाइप ऑफ अ मेथड. सो इट इज नीडेड, बड इज नीडेड, one or more bud is needed in this type of a method. So this is the cutting method. You can do this cutting method for any kind of a plant. There is a no restriction for this. कुठल्याही प्लांटला तुम्ही हे करू शकता, कुठलंही प्लांट घ्या. समोरचं पण स्पेशली जे गवतवर्गीय असतात त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने केलं जातं. ठीक आहे, त्याच्यामध्ये सर जास्त ॲबिलिटी आपल्याला असलेली बघायला मिळते. जे हायर प्लांट्स आहेत जसं आंबा वगैरे आहे त्याच्यामध्ये सुद्धा करता येतं, फक्त त्याला स्पेशल जरा ट्रीटमेंट द्यावी लागते, थोडीशी स्पेशल ट्रीटमेंट वगैरे द्यावी लागते. त्याला न्यूट्रियनची सप्लिमेंट वगैरे जराशी द्यावी लागते. काही वेळेस एन्झाईमची सप्लिमेंट द्यावी लागते बिकॉज दे हॅव अ व्हेरी स्लो ग्रोथ. अँड ड्युरिंग दॅट व्हेरी स्लो ग्रोथ देर मे बी द चान्सेस ऑफ द ड्राईंग ऑफ द प्लांट पार्ट ड्राय होण्याचे चान्सेस असतात. सो देर इज अ नीड ऑफ अ गिविंग अ स्पेशल ट्रीटमेंट. मे बी सम हॉर्मोनल ट्रीटमेंट यू विल गिव so as to stimulate the growth of that part and therefore they will grow into the new plant. So it is a cutting type of a artificial vegetative propagation. In second type we will see next, that is a grafting. Grafting is a very fascinating
type of a vegetative propagation or artificial vegetative propagation. Grafting. What we do, we cut the plant part with one bud. And attach it to another rooted stem. मी मुद्दाम रूटेड स्टेम हा शब्द वापरतो, रूटेड स्टेम. काय करायचं आपल्याला इथं? आता इथं एक साधी सिंपल त्याच्यामध्ये बदल करायचा फक्त. अगोदरच्या मेथडमध्ये आपण काय करत होतो, प्लांटचा पार्ट कट करत होतो आणि सॉईलमध्ये ठेवत होतो, बरोबर, कल्टिवेट करत होतो. आता आपल्याला फक्त बदल काय करायचा आहे, सॉईलच्या ऐवजी दुसऱ्या रूटेड स्टेमच्या वरती ठेवायचा आहे, बाकी काही करायचं नाही. ओके, अटॅच करायचं आहे, अटॅच इट टू द अनादर रूटेड स्टेम, एवढंच करायचं आहे. मग काय होईल बघा, देर इज अ रूटेड स्टेम ऑफ द अनादर, फॉर एक्झाम्पल इट्स अ मँगो, रूटेड स्टेम आहे, मग कुठलंही असेल, डझंट मॅटर. मँगोचं छोटं प्लांट आहे आणि ते रूटेड झालेलं आहे, सॉईलमध्ये रूट आहेत त्याची, आणि छोटंसं स्टेम आहे. जसं मी सांगितलं की ही ऑर्डिनरी आहे. काय आहे? ऑर्डिनरी मँगो आहे, ठीक आहे, ऑर्डिनरी स्टेम कुठलंही असेल. अँड यू वॉन्ट टू हॅव अ स्पेशलाइज्ड कॅरेक्टर्स ऑफ दिस प्लांट, स्पेशली इट्स बेटर टू डू विथ अ सिमिलर टाईप ऑफ प्लांट्स. म्हणजे जी आता मी सांगितलं की तुम्हाला संत्र, मोसंबी वगैरे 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 सगळे एका झाडाला लावता येतील, पण जरा त्याची पॉसिबिलिटी, प्रोबॅबिलिटी जरा कमी होते, पण करता येतं. ते तुम्हाला सक्सेस तेवढ्या चांगल्या पद्धतीने केल्यानंतर सक्सेस मिळाली, अशी सक्सेस मिळालेली आहेत, नाही असं नाही, ठीक आहे. मग याच्यामध्ये काय करणार तुम्ही, एक दुसरा प्लांट आहे, मोठा मँगो आहे, त्याची एक ब्रँच आहे, ठीक आहे. साईज दोघांची मॅच करायची पहिल्यांदा. इट्स अ बेटर टू हॅव अ सिमिलर साईज. इट इज नॉट नीडेड टू हॅव, इट इज नॉट कंपल्सरी टू हॅव अ सेम साईज, but it is better to have a similar size. Diameter of the stem and the another branch must be equal, comparatively equal असेल. एक्झॅक्टली इक्वल वगैरे असं काही नाही, बघितलं फक्त दिसतात, सेम दिसतात, ओके, नो प्रॉब्लेम. जरा लहान मोठे असेल, जर तुम्हाला सेम साईजचे मिळतच नसतील तर लहान मोठे चालतील, नो प्रॉब्लेम. ओके, तर ते तुम्ही तिथं डिसिजन घ्यायचं आहे की ह्या प्रकार ग्राफ्टिंगमध्ये तुम्ही तुमचं स्किल वापरायचं आहे की सक्सेस रेट वाढवण्यासाठी. ठीक आहे, काय करणार, आय विल कट दिस ब्रँच इन टू द 2 pieces. ही ऑलरेडी ब्रँच आहे, आय विल कट इन दिस वे. ऑब्लिक कट कधीही घ्यायचा, ऑब्लिक कट 2 प्रकारे घेतला तरी चालेल, 1 प्रकारे घेतला तरी, सिंगल ऑब्लिक, डबल ऑब्लिक, कुठलाही घ्या. आता सिंगल ऑब्लिक कसा असेल, याला सुद्धा कट करत असताना अशा पद्धतीने कट करायचं, किंवा कधी कधी आपल्याला मी सगळेच प्रकारचे कट सांगतो, कट कुठल्या कुठल्या प्रकारचे होऊ शकतात. देर कॅन बी द पॉसिबिलिटी ऑफ हॅव्हिंग दिस काइंड ऑफ अ कट ॲज वेल, डब्ल्यू कट म्हणूयात आपण त्याला, किंवा सिंपल ऑब्लिक कट असेल. हे अशा प्रकारे कट, स्टेमचे कट. याच्या अपोजिट कट कुणाचा असला पाहिजे, ग्राफ्ट जो करायचा आहे, ज्या प्लांटचा पार्ट आपल्याला याच्यावरती अटॅच करायचा आहे, त्याच्या अपोजिट त्याचा शेप असला पाहिजे. ठीक आहे, ही गोष्ट आपल्याला इथं करावी लागेल. मग काय होणार, समजा की अशा प्रकारचं असेल तर मी काय करणार, दुसरी ब्रँच जी मला इथं अटॅच करायची आहे ती अशा पद्धतीने करणार. ओके, याच्यामध्ये काय असेल, ओके,
क्लिअर? याच्यामध्ये काय असेल, अशा प्रकारचं कट असेल. ओके, जस्ट सिम्पली पुट these two parts together and wrap it with a paper, स्पेशली नायलॉन पेपर असेल किंवा प्लास्टिक पेपर असेल त्यानंही करा. अँड देन टाय इट व्हेरी वेल. आपल्याला टाय करायचे, चांगल्या पद्धतीनं टाय करायचं, सो ॲज टू दे विल नॉट डिटॅच फ्रॉम इच अदर, दे विल नॉट डिटॅच इझिली फ्रॉम इच अदर. अँड आफ्टर सम टाईम व्हॉट हॅपन्स, देअर टिश्यू ऑफ the both the branches, both the part grow and get entangled with each other. म्हणजे समजा सुरुवातीला असं जर असेल हे, तर एकमेकांमध्ये असे हळूहळू हे सगळे टिश्यू एकत्र होतात, एकरूप होतात. आणि ते एकरूप झाल्यानंतर दिस विल बी द सिंगल पार्ट और सिंगल ट्री. ओके, सो दिस अप्पर पार्ट व्हॉट वी डू हॅव, हा जो वरचा जर पार्ट आपण बघितला तर तो वेगळा पार्ट आपण आहे असं म्हणतो. याला सुद्धा आपण, सो अटॅच्ड पार्ट टू द रूटेड स्टेम, द पार्ट विच इज अटॅच्ड टू द रूटेड स्टेम इज कॉल्ड ॲज अ सिवॉन. त्याला काय म्हणायचं, सिवॉन ऑर ग्राफ्ट असं म्हणायचं. इट इज कॉल्ड ॲज अ सिवॉन ऑर ग्राफ्ट. क्लिअर? त्याला काय म्हटलं आपण, सिवॉन ऑर ग्राफ्ट. द पार्ट विच इज अटॅच्ड ऑन द अनदर रूटेड पार्ट विच इज ऑलरेडी रूटेड इन टू द सॉइल, दॅट पार्ट इज कॉल्ड ॲज अ स्टॉक. त्याला काय म्हणायचं, स्टॉक असं म्हणायचं. दिस स्टॉक, this stalk is the supporting part or rooted part present in the soil, and the siwon which is attached part on the stalk. So this siwon can be of any type, this can be of any type. There is no need to have a similar type of these two parts, because this kind of a grafting is always made for the betterment of the characters, or it is a method to select a needed or favorable characters. आपल्याला जे कॅरेक्टर्स पाहिजेत ते कॅरेक्टर्स आपण याच्यामधून घेतो आहोत. क्लिअर? जर आत्ता मी सांगितलं की तुम्हाला एकाच गुलाबाच्या झाडाला वेगवेगळी फुलं पाहिजेत, तर काय करणार तुम्ही, व्हॉट यू विल डू, द ब्रँचेस ऑफ द डिफरंट कलर्ड रोज यू विल ग्राफ्ट ऑन द सिंगल प्लांट. एकाच प्लांटवरती त्या सगळ्या आणून ग्राफ्ट करायच्या. क्लिअर? एवढं साधं केलं तरी तुम्हाला याचं सक्सेस चांगल्या पद्धतीनं मिळेल. सो दिस काइंड ऑफ अ टेक्निक इज कॉल्ड ॲज अ ग्राफ्टिंग. बट ड्युरिंग द ग्राफ्टिंग देअर मस्ट बी अ प्रेझेन्स ऑफ सिंगल बड और ओनली वन बड. तुम्ही म्हणाल की अनेक बड चालतील का? नाही चालणार. का चालणार नाही? देर इज अनदर drawback for the having more than one bud. Yes, there can be the possibility to have a more than one bud, no problem, but there must be the vertical arrangement of that graft. If it is a horizontal or oblique type of a arrangement, at that time there can be the problem. There can be the possibility to grow. This all buds will grow similarly or within a short period of time. Therefore their weight of the twig or branch will increase, and therefore there may be a chance to detach this attachment or distable याची स्टॅबिलिटी कमी होऊन जाईल. म्हणजे थोडक्यात जर ही मोठी जर ब्रँच आपण अटॅच केली तर ती खाली पडून जाण्याची शक्यता आहे जरा थोड्या काळानं. म्हणून आपण सिंगल बड जर असेल तर इट विल गेट अ टाइम टू गेट युनिफॉर्मिटी, टू गेट एन्टँगल्ड विथ इच अदर, it will get a time to grow tissue of each other within each other, or the tissue of the stalk will grow into the tissue of scion, and the tissue of scion will grow into the tissue of this root stalk. So therefore they will have a good graft.
गुड ग्राफ्टसाठी आपल्याला सिंगल बड इथं वापरावा लागतो. म्हणून आपण इथं काय करतो की सिंगल बड आपल्याला इथं महत्त्वाचा असलेला बघायला मिळतो. सो इन द ग्राफ्टिंग वी यूज ओनली वन बड अँड इन द अनदर केस in cutting we use many buds because we are cultivating it into directly soil. Therefore there is no need to have a single bud. Always there is a need of many buds because that will increase the possibility of the artificial vegetative propagation. Okay, so in the grafting there is another sub part, you can say also a budding type of a grafting. Budding type of a grafting, what we do in the budding type of a grafting. I will not explain, I will not put as a separate part of this artificial vegetative propagation a budding, but you must remember what is a budding in the vegetative propagation. Remember vegetative propagation मध्ये budding काय आहे किंवा artificial vegetative propagation मध्ये budding काय आहे हा कॉन्सेप्ट फक्त मी इथं सांगणार आहे. आपल्याला तसा तो सिलेबसमध्ये नाही पण तुम्हाला लक्षात राहायला पाहिजे तो. What happens, for example it is a tree and it will have some kind of a branch. Okay, so I want a grafting of the new twig but I don't have a space to do so. मग मी काय करणार, if there is a bud here on this branch and here is my favorable plant. जसं आता मी सांगितलं की माझं फेवरेबल प्लांट आहे की चांगला गुलाब आहे. इट मे बी रेड रोज अँड आय वॉन्ट अ येलो पाहिजे. येलो फ्लावरचं मला काय पाहिजे, गुलाबाची एक फांदी पाहिजे. तर मी काय करणार, हे ब्रँच वगैरे अटॅच करायचा मला विचार नाही आहे. मी काय करणार, त्या ब्रँचमध्ये एखादा जर बड असेल तर आय विल कट दिस मच ऑफ द पार्ट ऑफ अ बड. ह्या पार्टचाच फक्त मी विचार करणार, फक्त बडचा पार्ट करणार, पूर्ण ब्रँचचा ब्रँचच्या पार्टचा विचार करणार नाही. ओके, आय विल कट दिस, आय विल रिमूव्ह वन ऑफ द बड फ्रॉम दिस रूटेड ट्री or stock tree and graft it on this the stock. याला आता स्टॉक म्हणूयात आणि जो बड आलाय तो सिओन बड असं म्हणूयात आपण. क्लिअर? अशा पद्धतीने सुद्धा बडिंग टाईप ऑफ ग्राफ्टिंग आपल्याला करता येतं. ब्रँच ग्राफ्ट करा, बडिंग ग्राफ्ट करा, अशा वेगवेगळ्या प्रकारचे, किंवा एखादं ट्विग स्टेम ग्राफ्ट करा. वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला ब्रँच, फक्त एकच ब्रँच आणायची, एक ब्रँच रिमूव्ह करायची पूर्ण आणि त्याला ग्राफ्ट करायचा. पूर्ण स्टेम कट करायचं, पूर्ण दुसरं प्लांट जे आहे ते आणायचं, कंप्लीट ग्राफ्ट आपण म्हणूयात. ठीक आहे, फक्त बड ग्राफ्ट म्हणूयात त्याला आपण. सो अशा प्रकारचे आपल्याला ग्राफ्टिंगचे वेगवेगळे टाईप आपल्याला इथं बघायला मिळतील. सो इट्स अ ग्राफ्टिंग टाईप ऑफ अ मेकॅनिझम. सो दिस इज द ग्राफ्टिंग. इन दिस there is another type of or third type of artificial vegetative propagation. Third is the layering. What is layering? It is very simple, because in this case what we do layers of branches, therefore it is a layering. lay आता आपण थोडासा वेगवेगळा पार्ट बघूयात. ले ह्या शब्दाचा अर्थ कधी ऐकलाय? ले डाऊन, लाय डाऊनच्या ऐवजी ले डाऊन असं ऐकलाय कधी? ऐकलाय. म्हणजे काय? खाली झोपणे, थोडक्यात सरफेसवरती झोपणे, किंवा कशाला तरी चिकटणे. तर त्या प्रोसेसलाच आपण काय म्हणणार आहोत? लेअरिंग असं म्हणणार. तसं करण्याच्या प्रोसेसला आपण काय म्हणणार आहोत? लेअरिंग. इन दिस लेअरिंग what we do stem of the one plant we will forcefully attach to the surface of the soil. काय आपण काय करणार, एखाद्याचं किंवा ग्राउंडला आपण काय करणार, अटॅच करणार. बघूयात आपण. एक ब्रँच आहे किंवा स्टेम आहे, अशा प्रकारे
ग्राउंड आहे किंवा सॉईल आहे, इट्स अ ग्राउंड और सॉईल. व्हॉट वी विल डू इफ दिस ब्रँच इज टू long, then what I will do, I will put a pressure on this and try to bring this branch on the surface, or it will touch to the surface, not a naturally हे करणार नाही मी, हे काय करणार मी आर्टिफिशियली करणार. मग काय करणार, आय विल पुट सम वेट हिअर, एखादा छोटासा दगड वगैरे ठेवेन मी, काही करेन, किंवा एखाद्या दोऱ्यानं खुंटी करून मी थोडासा बांधेन इथं, काही करेन. आय विल पुट प्रेशर. सो इफ दिस ब्रँच, ओरिजिनल ब्रँच, what it will do when get touch with a ground, then what will happen here, it will develop a adventitious roots, it will develop a adventitious roots. यानं काय होईल, ॲडव्हेंटिशियस. समजा एका झाडाला जर 4 फांद्या असतील तर काय करणार मी, 4ही फांद्या अशा पद्धतीनं ठेवणार ग्राउंडला. इफ दिस ब्रँच और स्टेम टचेस टू द ग्राउंड, इट विल डेव्हलप अ ॲडव्हेंटिशियस रूट्स, it will develop adventitious roots. So this adventitious root after some time will have a capacity to absorb the all different kinds of nutrients required for the growth of a plant. प्लांट ग्रोथसाठी जे काही न्यूट्रियंट्स लागणार आहेत ते सगळे हे प्लांट ॲब्सॉर्ब कुठून करेल, ॲडव्हेंटिशियस. सो देर इज अ नो नीड ऑफ दिस फर्दर अटॅचमेंट विथ अ ओरिजिनल प्लांट और पॅरेंट प्लांट. पॅरेंट प्लांट बरोबर अटॅचमेंट असण्याची गरज आहे का आता, नाही आहे. सो दिस टाईप ऑफ आर्टिफिशियल व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन इज द लेयरिंग. वी आर लेईंग डाऊन द स्टेम टू द ग्राउंड अँड देअरफॉर गिव्ज राईज टू द न्यू प्लांट. क्लिअर. अशा प्रकारचं आपल्याला लेअरिंग करता येतं. एका प्लांटपासून जेवढ्या ब्रँचेस असतील तेवढ्या आपल्याला इथं तयार करता येतात. म्हणजे इथं आपल्याला काय करायची गरज नाही आहे, त्याची ब्रँच कट करून पुन्हा प्लांट करायची गरज नाही आहे, कारण त्याच्यामध्ये प्रोबॅबिलिटी कमी असते ग्रोथ होण्याची. पण याच्यामध्ये प्रोबॅबिलिटी 100% आपल्याला असलेली बघायला मिळते. कुठल्याही झाडाचं, एखादं झाडाचं प्लांट तुम्ही ट्राय करून बघायचं. आता आसपास जर असेल तर एखादी ब्रँच त्याची वाकवायची आणि त्याच्यावर दगड ठेवायचा, आणि ते खाली जरा माती चांगली असली पाहिजे, फारच खराब असून पण चालणार नाही. जरा थोडीशी पोषक माती जर असली तर लगेचच त्याला अशा ब्रँचेस रूट्स येतील, ॲडव्हेंटिशियस रूट्स येतील. ॲडव्हेंटिशियस रूट्स जर आले तर नंतर इथून कट करून जर ठेवलं तर इट विल बी द इंडिपेंडंट प्लांट. ते काय होईल, इंडिपेंडंट प्लांट्स डेव्हलप झालेलं बघायला मिळेल. सो दिस काइंड ऑफ अ मेथड इज नथिंग बट द लेअर. ओके, लेअरिंग. ह्या मेथडला आपण काय म्हणतो, लेअरिंग असं म्हणतो. सो वी हॅव सीन द लेअरिंग. अँड लास्ट टाईप ऑफ अ मेथड of this artificial propagation is nothing but the tissue culture. It is the very fascinating. ही खूप चांगली मेथड आहे आणि ही मेथड ॲडव्हान्स्ड आहे असं म्हणतो आपण. ॲडव्हान्स्ड आहे, ठीक आहे. त्याला काय म्हणतो आपण, टिश्यू कल्चर. टिश्यू कल्चर. What we do in the tissue culture, we take out the small part of the plant, very small part of a plant, from the meristematic tissue, apical meristematic tissue, and then in the laboratory what we do, we grow it artificially in the petri dish. petri dish मध्ये आपण काय करणार, ग्रो करणार. फॉर एक्झाम्पल, सपोज दिस इज द प्लांट आय एम इंटरेस्टेड इन. हे प्लांट आहे की जे मला काय करायचं आहे, आर्टिफिशियल व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन करायचं आहे, बरोबर. व्हॉट आय विल डू, आय विल रिमूव्ह स्मॉल पार्ट ऑफ दिस प्लांट फ्रॉम द अपायकल मेरिस्टेमॅटिक टिश्यू. टेक आउट मेरिस्टेमॅटिक टिश्यू. क्लियर. एक अपायकल मेरिस्टेमॅटिक. वाय अपायकल मेरिस्टेमॅटिक टिश्यू?
इट इज डिसीज फ्री. हा सगळ्यात महत्त्वाचा काय असतो, डिसीज फ्री. इट हॅज अ ॲबिलिटी टू ग्रो. सेल डिव्हिजन. ह्या अपायकल मेरिस्टेमॅटिक टिश्यूमध्ये काय असते, दोन प्रकारचे कॅरेक्टर्स आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. टू कॅरेक्टर्स आर व्हेरी इम्पॉर्टंट इन दिस टिश्यू कल्चर of this apical meristematic tissue. What is those two characters? One is this tissue, apical meristematic tissue, is a disease free, completely disease free, because every time cells are growing, every time cells are dividing, therefore diseased or pathogen has no time to infect, has not got टाईम टू इन्फेक्ट द न्यूली फॉर्म्ड टिश्यू. म्हणजे ते एवढ्या फास्ट डिव्हिजन सेल डिव्हिजन होत असते की पॅथोजनला त्या टिश्यूला इन्फेक्ट करायला वेळच भेटलेला नसतो. काय म्हणतो मी, लक्षात ठेवा, पॅथोजनला त्या टिश्यूला इन्फेक्ट करायला वेळ भेटलेला नसतो, एवढ्या फास्ट ग्रोथ होत असते त्याची, बरोबर. त्याच्यामुळे तो काय आहे, डिसीज फ्री आहे. दुसरी गोष्ट काय, त्याच्यामध्ये ॲबिलिटी ऑफ सेल डिव्हिजन, हाय ॲबिलिटी ऑफ अ सेल डिव्हिजन असं म्हणूयात. त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात सेल डिव्हिजनची ॲबिलिटी असते. ओके. सो what we will do this, we will put into the petri dish. आपण काय करणार, ह्या टिश्यूला काय करणार, पेट्री डिश कंटेनिंग द मेडियम. ठीक आहे, मेडियम. हा टिश्यू इथं आपण ठेवला. ओके. इट विल ग्रो इन टू द लार्जर टिश्यू. हा काय होईल, खूप मोठ्या टिश्यूमध्ये ग्रो होईल, टिश्यू मास तयार होईल. अँड देन विल कट दिस स्मॉल, कट इन टू द स्मॉल पीसेस अँड टेक आउट. ठीक आहे. अँड देन वी पुट इन टू द another petri dish or a small culture medium. Then we will try to grow it into the larger piece. Then again we will cut into the smaller pieces. आपण त्याला अजून छोट्या छोट्या पीसमध्ये कट करणार, एकदम छोटे, नकळत. ठीक आहे. जसं आपण थोडक्यात बटाट्याची चिप्स बनवतो, त्यावेळेस आपण बटाटा किती थिन कट करतो, आणि एक स्लाइस जे आहे त्या स्लाइसचे आपण 100-200 कट घेणार. एवढा छोटा टिश्यू आपण कट करू शकतो. जेवढा छोटा कराल तेवढं तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील, स्पेसिफिक मिळतील. आणि मग आपण काय करणार, इट विल पुट इन टू द वन medium which is another type of a medium. We will put some hormones which will be enabling this tissue to develop organs. मग हा छोटासा पार्ट याच्यातला आपण काय करणार, ह्या ट्यूबमध्ये ठेवणार आणि इथं काही हॉर्मोन्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, काही सायटोकायनिन्स असतील, जिब्रिलिन्स असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे ते आपण हॉर्मोन्सचा जो पार्ट आहे त्यावेळेस आपल्याला जरा थोडंसं सांगूयात. आपल्याला जास्त काही डिटेलमध्ये शिकायचं नाही म्हणून मी काय सगळी नावं वगैरे तुम्हाला देत नाही, फक्त कॉन्सेप्ट फक्त समजून घ्यायचं आपल्याला, याच्यासाठी मी हे सांगतो आहे. मग याच्यामध्ये काय होईल, ते हॉर्मोन्स आणि एन्झाईम्स इथं आपण ॲड केल्यामुळं काय होणार आहेत, त्याला रूट्स डेव्हलप होणार आहेत आणि त्यालाच काय होणार आहे, लीफसुद्धा डेव्हलप होणार आहे. सो इट विल ग्रो इन टू द प्लांटलेट. हे काय होणार आहे, एका ट्यूबमध्ये, टेस्ट ट्यूबमध्ये आपल्याला प्लांटलेट तयार होणार आहे. देन यू कॅन रिमूव्ह दिस प्लांटलेट अँड पुट इट इन टू द सॉईल. क्लिअर. म्हणजेच एका प्लांटपासून 1000, 1,00,000 और मेनी मोर प्लांट्स जर तुम्हाला तयार करायचे असतील तर तुम्ही काय करू शकता, तर टिश्यू कल्चर करू शकता. सो दिस काइंड ऑफ अ मेथडॉलॉजी इज ऑल्सो कॉल्ड एज अ मायक्रो प्रोपॉगेशन. याला काय म्हटलं जातं, मायक्रो प्रोपॉगेशन. ह्याच टिश्यू कल्चरला आपण दुसरा शब्द वापरणार आहोत, मायक्रो प्रोपॉगेशन.
Why it is called as a micropropagation? Yesterday I said about a propagation. Propagation, increase in the number. Propagation म्हणजे काय? Increase in the number from the single to hundreds, thousands and so on. किती असेल? एकापासून अनेक. अनेक म्हणजे किती येतील? 100 येतील, thousands येतील, 1 lakh येतील, मोर दॅन दॅट, मिलियन, ट्रिलियन, बिलियन, काय असेल ते तुमच्या काय म्हणूयात आपण, लॅबची कपॅसिटी आहे तेवढी. तुमच्या लॅबची 1000ची कपॅसिटी आहे 1000, ओके. किंवा तुम्हाला जेवढे तयार करायचे, जस्ट पुट अ नंबर, यू कॅन डेव्हलप दीज मेनी टाईप नंबर ऑफ दीज मेनी प्लांट्स. एक आहे. म्हणून आज जर तुम्ही गेलात तर इथं सुद्धा काही लॅबोरेटरी आहेत आपल्या आसपास. कॅलस बायोटेक म्हणून इकडं कांडगाव माहिती आहे, राधानगरीच्या रोडला आहे एक कांडगाव नावाचं गाव आहे. तिथं अलीकडं एक कॅलस बायोटेक, जाताना उजव्या बाजूला एक कॅलस बायोटेक म्हणून एक अशीच नर्सरी आहे. त्याच्यामध्ये टिश्यू कल्चर केलं जातं. मग ते कशाची? केळीची नर्सरी आहे त्यांची. ते काय करतात? केळीचा थोडासा टिश्यू घेतात, मायक्रो सिंगल सेल, दे ग्रो इन टू द लार्जर मास कॉल्ड ॲज अ कॅलस. आता आपण ह्या मासला काय म्हणूयात? कॅलस. म्हणजे मी पुन्हा जर गेलो तर त्याच्यामध्ये डिटेलमध्ये पुन्हा तो मला सांगत बसेन, पण मी सांगणार नाही, आपल्याला असू द्यात. कॅलस आपण फक्त तेवढंच, हा जो मास ग्रो झालेला आहे टिश्यूचा, त्याला आपण काय म्हणणार आहोत? कॅलस. ठीक आहे. त्याचे छोटे छोटे पीस जर आपण केले तर कितीतरी पीस होतील. जेवढे छोटे करू शकता तेवढे पीस झाले, म्हणून त्याला काय म्हणायचं? माय नंबर. अँड सिंगल पीस कॅन डेव्हलप इन टू द सिंगल प्लांटलेट. This small micro piece of the tissue can grow into the new plant and therefore it is called as a micropropagation. म्हणून त्याला काय म्हणायचं? मायक्रोप्रोपागेशन असं म्हणायचं. क्लिअर? दिस इज द कॉन्सेप्ट ऑफ अ मायक्रोप्रोपागेशन. क्लिअर? सो दिस टिश्यू कल्चर इज द हाय एंड or it is an advanced method of the artificial vegetative propagation. So these are the 4 different kinds of methods we do use in the artificial vegetative reproduction. Artificial vegetative reproduction मध्ये आपल्याला ह्या सगळ्या वेगवेगळ्या मेथड्स वापरता येतात. क्लिअर? सो दिस इज ऑल अबाउट द vegetative reproduction in the higher plants, as well as yesterday we have discussed about the asexual reproduction. This vegetative reproduction is also a asexual type. त्याला एसेक्शुअल सुद्धा आपण म्हणू शकतो. क्लिअर? बघा याच्यामध्ये काय शंका आहे? मग आपण पुढे जाऊयात. आपण त्याच्या पुढं आपल्याला बघता येईल, दॅट इज अ सेक्शुअल रिप्रोडक्शन. बघा याच्यामध्ये काही शंका असेल तर मला सांगा, बाकी काय नाही. सो नेक्स्ट पॉईंट वी विल बी डिस्कसिंग इज द सेक्शुअल रिप्रोडक्शन. Sexual reproduction. As yesterday we have discussed about the asexual reproduction, and in the asexual reproduction there is a no involvement of the special type of a sex cells or gametes. Gametes involvement नसते, but याच्यामध्ये मात्र opposite to that, this sexual reproduction involves sex cells or gametes. याच्यामध्ये काय असतात? sex cells or gametes. These gametes are haploid or sex cells.
one type of sex cells are called as a male gamete. एकाला काय म्हटलं जातं, मेल गॅमेट, आणि दुसऱ्याला काय म्हटलं जातं, फिमेल गॅमेट. एकाला मेल गॅमेट म्हटलं जातं, दुसऱ्याला मेल गॅमेट म्हटलं जातं, दुसऱ्याला फिमेल गॅमेट म्हटलं जातं. ठीक आहे. सो दीज टू काइंड ऑफ सेक्स सेल्स, दीज आर द स्पेशलाइज्ड सेल्स. ह्या स्पेशलाइज्ड सेल्स असतात. त्याची एक स्पेशालिटी मी इथं लिहून ठेवलेली आहे, बरोबर. आपण एक स्पेशालिटी त्याची लिहून ठेवलेली आहे, हॅप्लॉइड. दे आर हॅप्लॉइड. सो व्हॉट हॅपन्स इन दिस सेक्शुअल रिप्रोडक्शन, देर इज अ नीड ऑफ अ फ्युजन ऑफ these two different sex cells or the gametes, two different gametes, male gametes and female gametes. They fuse together and forms a zygote. And this zygote is another cells formed by fusion of this male and female gamete, and therefore this grows into the new plant, or it develops into the seed first, especially in the angiosperms, and or directly zygote can have ability to grow into the new plant. In the lower, त्याच्यातले ही लोअर प्लांट्समध्ये जर बघितले तर झायगोट डायरेक्टली काय होतो, नवीन प्लांटमध्ये डेव्हलप होतो. क्लिअर. आणि हायर प्लांट्समध्ये काहीमध्ये सीड्स तयार केले जातील, काहीमध्ये डायरेक्टली सीड्स असतील, काहीमध्ये फ्रूट्स तयार केले जातील. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कंडिशन्स आपण याच्यामध्ये बघणार आहोत. सो देर इज अ नीड ऑफ अ फॉर्मेशन ऑफ अ मेल गॅमेट अँड देन फ्युजन ऑफ अ मेल अँड फिमेल गॅमेट अँड देन formation of a zygote, and development of a zygote is another process. Clear. So this, when this happens and why this happens, these are the two questions. बघा, पहिल्यांदा, why this sexual reproduction occurs and when it occurs. For the sexual type of reproduction, there is a need of a maturity of the plant. Plant must be mature. This sexual reproduction occurs only after maturity. लक्षात ठेवायचं. हे कधी होतं, फक्त आणि फक्त मॅच्युरिटी आल्यानंतरच होतं. वेन देर इज अ मॅच्युरिटी इन द प्लांट, देन अँड देन ओनली सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑकर्स. इट विल नॉट ऑकर्स बिफोर मॅच्युरिटी. सो इट विल टेक अ इट्स ओन टाईम. बघा, काही असेल, आंबा असेल, आंब्याला फळं यायला किती दिवस लागतात, 2 वर्ष लागतील, 1 वर्ष, कमीत कमी 1 वर्ष लागेल. सो यू हॅव टू वेट फॉर द 1 year फॉर द गेटिंग फ्रूट्स अँड देन गेटिंग द सीड्स अँड देअरफॉर प्रोपॉगेशन, सेक्शुअल रिप्रोडक्शन. म्हणजे कमीत कमी तुम्हाला 1 वर्ष तरी त्या रिप्रोडक्शन, सेक्शुअल रिप्रोडक्शन पूर्ण होण्यासाठी वाट बघायला लागेल, आणि त्याच्यानंतर त्याची ग्रोथ होणार वगैरे. इट विल बी टाइम कंझ्युमिंग इव्हेंट. द सेक्शुअल रिप्रोडक्शन इज अ टाइम कंझ्युमिंग इव्हेंट अँड देअरफॉर वी हॅव व्हेजिटेटिव्ह प्रोपॉगेशन. म्हणून तुम्हाला व्हेजिटेटिव्ह प्रोपॉगेशन सांगितलं. जर एक आंब्याचं झाड तुम्हाला दिलं, म्हणजे एक आंब्याची कोय दिली आणि तुम्हाला सांगितलं की मला पुढच्या वर्षी 1,00,000 झाडं पाहिजेत, तुम्ही देऊ शकाल? नॉट पॉसिबल with the sexual reproduction, but it is possible with the artificial. कारण काय करणार, कोय लावणार, 15 दिवसामध्ये कोय त्याच्यात छोटंसं रोपटं तयार होईल आणि त्या रोपट्याचं पुन्हा आर्टिफिशियल टिश्यू कल्चर करा, नो प्रॉब्लेम. पण याच्यासाठी मात्र तुम्हाला 1 वर्ष वाट बघायला लागेल. मग त्याला 1000 काही आंबे लागले, 10,000 आंबे लागले म्हणूयात, तर त्या 10,000साठी पुन्हा अजून वाट बघायला लागणार वाढायसाठी, आणि तुम्हाला वेळ लागणार. म्हणून ही जरा थोडीशी टाईम कंझ्युमिंग ॲक्टिव्हिटी असते, बिकॉज इट नीड्स अ मॅच्युरिटी. तिला काय लागते, मॅच्युरिटी असण्याची आवश्यकता असते. सो आफ्टर द मॅच्युरिटी इन द लाईफ, दिस प्लांट्स विल इन्वॉल्व इन टू द सेक्शुअल रिप्रोडक्शन.
त्याच वेळेस आपल्याला हे सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये इन्व्हॉल्व झालेले बघायला मिळतात. सो आफ्टर द मॅच्युरिटी दे हॅव 2 डिफरंट काइंड्स ऑफ द फेजेस इन देअर लाईफ. त्यांच्या लाईफमध्ये 2 वेगवेगळ्या फेजेस आपल्याला बघायला मिळतात. ओके, एक आपल्याला सांगता येईल ती म्हणजे स्पोरोफायटिक फेज किंवा त्याला आपण म्हणूया व्हेजिटेटिव्ह फेजेस म्हणूयात. व्हेजिटेटिव्ह फेज, ठीक आहे, व्हेजिटेटिव्ह फेज. आणि दुसरी आहे रिप्रोडक्टिव्ह फेज. व्हेजिटेटिव्ह फेज आणि रिप्रोडक्टिव्ह फेज अशा 2 फेजेस आपल्याला याच्यामध्ये असलेल्या बघायला मिळतील. काय होईल व्हेजिटेटिव्ह फेजमध्ये काय आहे बघा. व्हेजिटेटिव्ह फेज जी आहे, ऑल डिफरंट काइंड्स ऑफ द व्हेजिटेटिव्ह पार्ट्स आर ग्रोईंग ओनली. हिअर ग्रोथ ऑफ व्हेजिटेटिव्ह पार्ट्स occurs. बघा, when the plants do have only growth of the vegetative parts, that phase can be considered as a vegetative phase. फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते. कधीपर्यंत? एखादं झाड लावल्यापासून झाडाला फुलं येईपर्यंतचा जो काळ आहे त्याला काय म्हणूयात आपण? व्हेजिटेटिव्ह फेज इन देअर लाईफ. बघा, कुठलंही झाड त्याच्या बिया लावल्या की लगेच फुलं येतात असं नाही, बरोबर? लगेच फुलं येणार नाहीत. मक्याच्या काही बिया लावल्या, मक्याचं झाड उगवेल, त्याला किती लागेल बाबा? एक 15 दिवस लागतील उगवायला, उगवून वर यायला. त्याचं छोटंसं रोपटं तयार होईल. आता त्या रोपट्याला लगेच फुलं लागणार का? नाही. लगेच कणीस लागणार का? नाही लागणार. इट विल टेक टाईम. त्याला 2 महिने लागतील. 2 महिन्यानंतर त्याला छोटंसं फूल लागेल. म्हणजे 2 महिन्याचा अगोदर, म्हणजे फूल लागायच्या अगोदरचा जो कालावधी आहे त्या कालावधीला आपण काय म्हणणार? व्हेजिटेटिव्ह फेजेस म्हणणार. इन दिस व्हेजिटेटिव्ह फेज देर इज इन्व्हॉल्वमेंट or investment of the plant is only for the growth of the vegetative parts. They grow up to the specific site, sufficient size वरती त्याचा इफेक्ट होतो. क्लिअर? म्हणजे ठराविक उंचीपर्यंत वाढलं पाहिजे, त्याचा आकारमान ठराविक झालं पाहिजे, त्याच्या अगोदर फुलं येणार नाहीत. तोपर्यंतचा काळ जो आहे त्याला काय म्हणायचं? व्हेजिटेटिव्ह फेजेस म्हणायचं. And after, when this plant start to form a flowers or they get a flowers, at that time that phase can be considered as a reproductive phase. When they start flowering जर स्टार्ट झालं तर त्या फेजला आपण काय म्हणणार आहोत? आता रिप्रोडक्टिव्ह फेज आहे असं म्हणणार आहोत. क्लिअर? सो each and every plant, especially angiospermic plants, do have 2 different kinds of the phases. One is a vegetative phase and another is the reproductive phase. We can divide their life into the 2 different phases. आपल्यात सुद्धा बघा, ह्युमनमध्ये सुद्धा आपण 2 फेजमध्ये डिव्हिजन करतो. लहान मूल असणारं आणि तारुण्य आणि म्हातारपण. आता याच्यामध्ये 3 फेजेस आहेत, बरोबर? रिप्रोडक्टिव्हच्या अगोदर जी फेज असते त्याला आपण व्हेजिटेटिव्ह म्हणूयात. ग्रोथ फेज असं म्हणतो. 10 वर्षापर्यंत फक्त ग्रोथ होते. देर इज नो इन्व्हॉल्वमेंट इन द रिप्रोडक्टिव्ह फेज. आणि त्याच्यानंतर आफ्टर मॅच्युरिटी देर इज अ रिप्रोडक्टिव्ह फेज. मॅच्युरिटी नंतरची जी फेज आहे त्याला रिप्रोडक्टिव्ह फेज असं म्हणू शकतो आपण. ठीक आहे? तसंच प्लांटमध्ये सुद्धा आपल्याला व्हेजिटेटिव्ह फेज, त्याच्यामध्ये ग्रोथ फक्त होत असते, फक्त ग्रोथ होणार, दुसरं काही होणार नाही. There is only growth of the different types of parts, vegetative parts. There can be the growth of the branches, there can be the growth of the stem, there can be the growth of the leaves. Large number of leaves may be formed, and so this growth is considered as a vegetative part. So in case of the plants, these 2 different kinds of the aspects you can consider. So when we take into the reproductive phase, at that time they have a flower. They have a flowers. So flowering.
फ्लावरिंग. फ्लावरिंगमध्ये फॉर्मेशन ऑफ फ्लावर्स. फॉर्मेशन ऑफ फ्लावर्स. फ्लावरिंगला आपण छोटं आपण नाव देऊयात. फ्लावर्स. सो व्हॉट इज फ्लावर? कोण सांगेल? फ्लावर. व्हॉट इज फ्लावर? फ्लावर इज अ specialized part. It is a specialized part. Involved in sexual reproduction. Involved in the sexual reproduction. Flower is a specialized part of a plant involved in the sexual reproduction. Flower is a specialized part which have the ability of a sexual reproduction. Okay? This flower has a specialized parts within it and its function. What is the function of flower? Bugya. What is the function of flower? Flower do have many different kinds of functions which are specially involved in the sexual reproduction. Clear? Sexual reproduction साठी वेगवेगळ्या प्रकारची फंक्शन्स फ्लावर्सला करावी लागतात. कुठली कुठली आहेत बघूयात आपण फ्लावरची फंक्शन्स. एखादं सांगता येईल? It must produce the gametes. Formation of gametes. पहिला formation of haploid gametes. Haploid gametes. बघा पहिलं त्यानं काय केलं पाहिजे? हॅप्लॉइड गॅमेट्स तयार केले पाहिजेत. नाही तर नुसतं दिसायला असून काही उपयोग नाही. ठीक आहे. हां. They also have ability to attract the different kinds of the pollinating agents for the pollination. It helps in the pollination. Helps in the pollination. कसं कसं मदत करतं पॉलिनेशनसाठी? एक फ्रेग्रन्स, स्मेल, फुलाला सुगंध असतो. तो सुगंध वेगवेगळ्या प्रकारचा असेल. त्या सुगंधामुळं ह्युमन तर अट्रॅक्ट होतातच पण इतर ॲनिमल अट्रॅक्ट होतात. फक्त एकच प्राणी डिस्ट्रक्टिव्ह आहे, ह्युमन बीइंग. त्या फुलाला त्रास देणारा एकच आहे, आपणच तोडून घेतो. बाकीचे प्राणी तोडून घेत नाहीत. बाकीचे प्राणी काय करतात? त्याचा स्वाद घेतात. एकतर त्याच्यातलं काही मकरंद वगैरे असेल ते खातील पण फुल तोडून घेऊन जाणार नाहीत. तर ह्या गोष्टी इथं लक्षात ठेवायच्या. हाऊ दिस फ्लावर हेल्प्स इन द पॉलिनेशन? वन, इट हॅज अ ब्राईट कलर्स. त्याला चांगले डोळ्याला छान वाटणारे असे कलर्स असतात. त्या कलरमुळं काय करतो? तो अट्रॅक्ट करून घेतो. कोणाला? इन्सेक्टला. पॉलिनेटिंग एजंट. दे अट्रॅक्ट द पॉलिनेटिंग एजंट्स अँड देअरफोर दे हेल्प्स इन द पॉलिनेशन. दे हॅव अ फ्रेग्रन्स. देअरफोर फ्रेग्रन्स ऑल्सो स्मेल्ड बाय मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द ॲनिमल्स विच हेल्प्स इन द पॉलिनेशन. सो indirectly flower helps in the pollination and primary function of the flower is the formation of a haploid gametes. Clear? After this they can develop into the many different kinds of the structures. वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रक्चरमध्ये it develops into the fruit as well.
पण ते फक्त फ्लावरचं नाही, इट इज अ पार्ट ऑफ द फ्लावर. आता फ्लावरचा जो पार्ट आहे, ओव्हिल असेल, ओव्हरी असेल, ह्या सगळ्यांचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स तयार होतात. इट डेव्हलप्स इन टू द डिफरंट काइंड्स ऑफ द स्ट्रक्चर्स. बट प्रायमरी फंक्शन इज द formation of a haploid gametes and helps in the pollination. These are the two important functions of the flower, and this flower is the sexual structure or sexual part, sexual reproductive structure in the plant. Clear? बघूयात आपण ह्या याच्यामध्ये काय काय गोष्टी आपल्याला इन्व्हॉल्व असलेल्या बघायला मिळतात. तुम्हाला फ्लावरचं स्ट्रक्चर माहीत असेल, थोडंसं आपण रिवाइज करूयात. व्हॉट इज द स्ट्रक्चर ऑफ अ फ्लावर? टिपिकल फ्लावर आपण बघणार आहोत. टिपिकल फ्लावर. खालून सुरुवात करतो. स्टॉक ऑफ द फ्लावर. ओके. त्याच्यानंतर थोडासा बल्ज्ड पार्ट आपल्याला इथं असलेला बघायला मिळतो. ह्या बल्ज्ड पार्टवरती काही स्पेशल स्ट्रक्चर्स आपल्याला प्रेझेंट असलेले बघायला मिळते. ओके. देन दिस विल आवर स्पेशलाइज्ड स्ट्रक्चर. एकच काढतो मी, काही जास्त काढत बसत नाही. तुमच्याकडं वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स टिपिकल फ्लावरमध्ये काय असतात ते मी इथं दाखवलेले आहेत. आता मला काही नावं, मला वाटतं मागच्या वर्षी तुम्ही झालं आहे हे 11वीला, मला फक्त नावं सांगायची. आता काही नावं बाजूला काढून ठेवतो. स्टॉक ऑफ अ फ्लावर काय म्हटलं जातं? स्टॉक ऑफ अ फ्लावर, फुलाचा देठ जो असतो त्याला काय म्हणायचं? नाही माहीत, लक्षात नाही. उद्या मी विचारीन बरं का, जे तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. पहिलं स्टॉक राहू द्यात, मी जरा बाजूला ठेवतो, बेस जरा बाजूला ठेवतो, ते तुम्ही करून यायचं. हां, पुढं ग्रीन स्ट्रक्चर्स, ग्रीन लीफ लाईक स्ट्रक्चर प्रेझेंट ॲट द आउटरमोस्ट ओरल्स. फ्लावरमध्ये, टिपिकल फ्लावरमध्ये काय असतात? टिपिकल फ्लावर इज फॉर्म्ड ऑफ अ 4 फ्लोरल ओरल्स. फोर फ्लोरल ओरल्स. क्लियर? 4
लेयर्स असतात, ओरल लेयर, सर्क्युलर लेयर. ठीक आहे. ओरल म्हणजे काय, भोवरा, बरोबर, गर्ता असं म्हणतो आपण त्याला, असं फिरणारा असं असतो. तसं फ्लोरल ओरल किती आहेत, 4 आहेत. ठीक आहे. हां, 2 वेगळ्या प्रकारचे याच्यामध्ये आपल्याला प्रेझेंट असलेले बघायला मिळतील. काय म्हणता येईल त्यांना, हां, एक आहे ॲक्सेसरी फ्लोरल ओरल्स आणि दुसरे इसेन्शियल फ्लोरल ओरल्स. क्लिअर. 2 प्रकारामध्ये आपल्याला फ्लोरल ओरल्स डिवाइड करता येतात. एक आहे ॲसेसरी फ्लोरल ओरल्स आणि दुसरे आहेत इसेन्शियल. ठीक आहे. हे फ्लोरल ओरल्स झाले, मी नंतर येणार आहे त्याच्याकडं. इट हॅज अ बेस इज कॉल्ड ॲज अ थॅलॅमस. बरोबर. आणि मी हे जरा थोडंसं तुमच्यासाठी सोडणार आहे, इथं नको, ऑनलाईनला जाईल ते लगेच. मी तुमच्यासाठी ठेवणार आहे, ते शेवटचा स्टॉक अभ्यासासाठी ठेवणार आहे मी. ठीक आहे. अशा 3-4 पार्टमध्ये आपल्याला हे फ्लावर डिवाईड करता येतं. पहिलं फ्लोरल ओरल्स आहेत, थॅलॅमस आहे. ठीक आहे. दीज फ्लोरल ओरल्स कॅन बी डिवायडेड इंटू द 2 पार्ट्स, ॲसेसरी आणि इसेन्शियल, किंवा ॲसेसरी आणि नेसेसरी असं म्हटलं तरी चालेल. ॲसेसरी, नेसेसरी. ॲसेसरी 2 प्रकारचे असतात. कॅलिक्स अँड कोरोला. कॅलिक्स अँड कोरोला. कॅलिक्स कुणाला म्हणायचं आणि करोला कुणाला म्हणायचं हे फक्त मला सांगायचं आहे तुम्ही. कॅलिक्स कोणाला म्हणायचं आणि कोरोला कोणाला म्हणायचं. अजून त्याला मी इथं नावं देताना वेगळी देणार आहे, लक्षात ठेवा. हां, याला काय म्हणायचं, सेपल्स. याला काय म्हणायचं, पेटल्स. बरोबर. आता कॅलिक्स याच्यातल्या कॅलिक्स कोणाला म्हणायचं आणि कोरोला कोणाला म्हणायचं हे डिसाईड करा. ओके. इसेन्शियलमध्ये सुद्धा 2 प्रकार असतात. इसेन्शियल फ्लोरल ओरल्स. एक आहे अँड्रोशियम आणि दुसरा आहे गायनोशियम. अँड्रेशियम, गायनेशियम. आता याच्यामध्ये तुम्हाला अजून वेगवेगळे प्रकार लक्षात येतील. अँड्रेशियम, गायनेशियम. अँड्रेशियम, गायनेशियम. आता बघा, अँड्रेशियम कोण, गायनेशियम कोण, कॅलिक्स कोण, कोरोला कोण. बरोबर. बघा, मी याला नावं देतो. अँथर, स्टॅमेन. बरोबर. हां, काय म्हणायचं त्याला, स्टिग्मा. मोठ्यानं सांगा, स्टाईल. बरोबर. ओव्हरी. ओव्ह्यूल.
थॅलॅमस. क्लिअर. आता सांगतो. ओव्हरी complete structure, bulged globular structure is nothing but the ovary. Oval structure is nothing but the ovary. What is ovule? Small structures present within this ovary are the ovules. हे छोटे छोटे मी गोल काढलेले हे काय ओव्ह्यूल्स आहेत. ठीक आहे. ओव्हरी ज्याच्यावरती बेस आहे. ॲट द बेस ऑफ दिस all different kinds of the floral oral, it is a modified node. काय म्हणतो मी? modified node or swollen node जो आहे त्याला आपण काय म्हणणार आहे? थॅलॅमस म्हणतो. ओके. वन बाय वन जरा थोडंसं मी एक्सप्लेन करतो आणि नंतर आपण ॲक्च्युअल रिप्रोडक्शनचा पार्ट बघणार आहोत. हां, हे झालं का? मला जरा थोडंसं मी इकडे एक एक पार्ट घेतो आहे. पहिला खालून वरती व्यात. थॅलॅमस. थॅलॅमस. थॅलॅमस इज अ swollen node of the plant, of the bud. बडचा swollen node आहे तो काय असतो? थॅलॅमस असतो. एवढं लक्षात ठेवायचं. दिस हॅव अ नोडल पार्ट अँड देअरफॉर इट गिव्स राईज टू द स्मॉल स्ट्रक्चर्स और अपायकल सम नोड्स डेव्हलप्स इन टू द ओरल्स. वरचे त्याच्यावरचे जे काही नोड्स आहेत ते काय होतात? वेगवेगळ्या फ्लोरल ओरल्सला जन्म देतात. 4 फ्लोरल ओरल्स बघितले. फॉर एक्झाम्पल थोडक्यात मी सांगतो. नोड्स आणि अशा पद्धतीनं एक अपायकल पार्ट आहे. बडचा अपायकल पार्ट आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट नोड आहे, सेकंड नोड आहे, थर्ड नोड आहे, फोर्थ नोड आहे. ओके. तर हा जो नोडल पार्ट आहे तो काय होईल? बल्ज होईल आणि याच्यापासून आपल्याला सेपल्स तयार झालेले बघायला मिळतील. अँड कम्प्लीट फ्लावर इज अ स्ट्रक्चर फॉर्म्ड ऑफ द leaves. It is a modified bud and bud always are formed of a leaves. बड हे leaves पासूनच तयार झालेले असतात. अगोदर हिरवं दिसतं, छोटंसं, एकदम छोटंसं असतं. छोट्या याच्यामध्ये जर कट केला तर तुम्हाला त्याच्यामध्ये बर्ड्स बघायला मिळतील आणि leaves पण बघायला मिळतील. बडच्या आतमध्ये leaves असतात छोटे छोटे. आणि हे 4 लेयर्स आपल्याला बघा. सगळ्यात खालचा लेयर असेल तो काय असेल? सेपलचा लेयर असेल. दुसरा लेयर असेल तो पेटलचा लेयर असेल. तिसरा लेयर असेल अँड्रोशियम असेल आणि चौथा जो डेव्हलप झाला तो काय असेल? गायनोशियम असेल. मॉडिफाय झाला. ठीक आहे. अशा प्रकारचं मॉडिफिकेशन. आता वरचा जो इंटरनोड आहे तो डेव्हलप होत नाही, डायरेक्ट बड गायनोशियममध्ये डेव्हलप होणार. अशा पद्धतीनं हा पूर्ण फ्लावरचं स्ट्रक्चर आपल्याला डेव्हलप झालेलं बघायला मिळतं. सो द लोअर मोस्ट नोड इज अ swollen and that swollen node is the thalamus. Okay. The small outgrowths coming from the lowermost node is the sepal. First node. त्याला आपण फर्स्ट नोड असं म्हणूयात. फर्स्ट नोड आहे त्याला काय म्हणायचं? सेपल असं म्हणायचं. ठीक आहे. दुसरा पार्ट आपण बघतोय आता. ओरल्स बघतोय. इन सेकंड ओरल्स वी विल टॉक अबाउट द कॅलिक्स. इट इज फॉर्म्ड फ्रॉम द फर्स्ट नोड किंवा त्याला वरून जर आपण खाली गेलं तर फोर्थ नोड असं म्हणायचं. फोर्थ नोडपासून आपल्याला कॅलिक्स तयार झालेला बघायला मिळतो. कॅलिक्स. कॅलिक्स इज द सेपल्स. लक्षात ठेवा. कॅलिक्स आर द सेपल्स. ग्रीन इन कलर, फ्लेशी. ठीक आहे. दे आर फोटोसिंथेटिक इन नेचर. फोटोसिंथेसिस त्यांच्यामध्ये केलं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर काय असेल? कोरोला असेल. बरोबर. कोरोला. कोरोला, पेटल्स. दीज आर मॉडिफाईड लीव्स. दीज आर अगेन मॉडिफाईड लीव्स and these leaves have modification in the many different way. In the color pigment modification. पहिलं मॉडिफिकेशन तुम्हाला कलर पिगमेंट मॉडिफिकेशन
असलेलं बघायला मिळेल. दे आर ऑफ डिफरंट कलर, ब्राईट कलर, कुठल्याही प्रकारचं असतील. तुम्हाला माहीतच आहे फ्लावरचे जेवढे कलर्स आहेत तेवढे तुम्ही पेटलचे कलर आहेत असं म्हणू शकता. अँड दीज टू आर हेल्पिंग इन द सेक्शुअल रिप्रोडक्शन. दे आर हेल्पिंग. द फर्स्ट, कॅलिक्स, initially in the bud form, it gives protection to the all other floral orals. बाकीचे जे वरचे 3 फ्लोरल ओरल्स आहेत, कोरोला असेल, अँड्रोशियम, गायनोशियम असेल, ह्या सगळ्यांना प्रोटेक्शन देण्याचं काम कोणाचं असतं? सुरुवातीला बडच्या फॉर्ममध्ये कॅलिक्सचं असतं. ह्या सगळ्यांना न्यूट्रिएंट प्रोव्हाइड करायचं काम कोणाचं असतं? कॅलिक्सचं असतं, बिकॉज इट हॅज अ फोटोसिंथेटिक ॲबिलिटी. दुसरं कोरोला आहे, पेटल्स. It has a special ability of attracting different kinds of the pollinating agents, as well as it gives protection to the androecium and gynoecium. Androecium आणि gynoeciumला प्रोटेक्ट करण्याचं काम आपल्याला पेटल्स असलेलं बघायला मिळतं. ठीक आहे. तर अशा प्रकारचे हे पेटल्स, नंबर ऑफ पेटल्स आर ऑल्सो डिफरंट इन द डिफरंट प्लांट्स, नंबर ऑफ सेपल्स आर ऑल्सो डिफरंट, अँड दिस कंप्लीट स्ट्रक्चर इज नथिंग बट द calyx and corolla. ठीक है. It is a accessory. It supports the sexual reproduction. Therefore, it is called as a accessory type of a floral orals. It gives support. It do not directly take parts into the sexual reproduction. Sexual reproduction साठी हे मदत करतात, फक्त त्याच्यात भाग घेत नाहीत, म्हणून त्याला accessory म्हटलं. फॉर एक्झाम्पल, आता याला माऊस जोडला, त्याला ॲसेसरी म्हटलं जातं. तो नसला तरी चालतो, लॅपटॉपला माऊस नसला तरी चालतो. का? काय नाही, लॅपटॉपमध्ये ते फंक्शन आहेत. लॅपटॉप कॅन मॅनेज इट सेल्फ, पण त्याला जोडणं आपल्याला मदतीचं होतं, मदत होते फक्त, म्हणून आपण त्याला जोडतो. आता मोबाईलला आपण माईक जोडला आहे, हा गरजेचा आहे का? नाही, नसला तरी चालतो, पण हा त्याला मदत करतो आहे इम्प्रूव्हमेंटसाठी. व्हॉईस इम्प्रूव्हमेंट आपल्याला चांगलं होईल, इम्प्रूव्हमेंट करतो. ॲसेसरी, त्याला ॲसेसरी म्हणतो आपण. ठीक आहे. तर तशा पद्धतीनं ॲसेसरी पार्ट्स आपल्याला हे असलेले बघायला मिळतात. नेक्स्ट आपल्याला इसेन्शियल पार्ट आहेत. इसेन्शियल पार्टमध्ये पहिला आहे अँड्रोशियम. अँड्रोशियम हॅज अ स्पेशलाइज्ड स्ट्रक्चर. त्याच्यामध्ये स्ट्रक्चर आपल्याला असलेलं बघा. आपल्याला ह्या अँड्रोशियमचं स्ट्रक्चर वेगवेगळ्या पद्धतीनं बघायचं. ओके. अँड्रोशियम, बऱ्याच वेळा अँड्रोशियम वेगवेगळ्या प्रकारचे असतात, म्हणून त्याला आपण काही त्याचे स्ट्रक्चर्स बघणार आहोत. स्पेशलाइज्ड स्ट्रक्चर बघणार. अप्पर मोस्ट बल्ज्ड स्ट्रक्चर इज द अँथर. दिस मिडल स्ट्रक्चर इज द अटॅचमेंट. Where anther attaches to the stamen or filament, you can say filament. Actually complete structure is the stamen. तिथं filament लिहा, जरा थोडंसं मॉडिफाय करा, filament म्हणायचं. And this complete androecium structure can be considered as a stamen. त्याला काय म्हणायचं? stamen. ओके. कंप्लीट स्ट्रक्चरला आपण स्टॅमिन असं म्हणतो. अँड इट इज फिक्स्ड विथ अ थॅलॅमस. इट इज फिक्स्ड विथ अ थॅलॅमस. तर अशा प्रकारचे हे स्ट्रक्चर आपल्याला इथं महत्त्वाचे असतात. दिस अँथर इज अ पार्ट विच इज इन्वॉल्ड इन द प्रोडक्शन ऑफ द मेल गॅमेट्स ऑर पोलन ग्रेन्स. मेल गॅमेट्स किंवा पोलन ग्रेन्स तयार करण्यासाठी अँथर इन्व्हॉल्व असलेला बघायला मिळतो. सो इट्स अ अँड्रोशियम. दुसरा प्रकार आपल्याला याच्यातला शेवटचा और इनर मोस्ट फ्लोरल ओव्हर इज द गायनोशियम किंवा गायनेशियम असं म्हटलं तरी चालेल. गायनेशियम याच्यामध्ये आपण बघितलं अशा प्रकारचं स्ट्रक्चर असतं. वरचं आपण सांगितलं काय हे स्टिग्मा स्टाईल आहे. हां काय म्हटलं ओव्हरी. ठीक आहे. अशा 3 प्रकार. स्टिग्मा इज स्टिकी,
which enables the sticking of the pollen grains for the helping of the fertilization. फर्टिलायझेशनसाठी मदत करण्यासाठी हे आपल्याला महत्त्वाचं स्ट्रक्चर असलेलं बघायला मिळतं. स्टाईल इज द पॅसेज फॉर द पोलेन ट्यूब. Fertilization occurs within this ovary. Ovules are the female gametes. This ovary is involved in the formation of female gamete. Ovary is involved in the formation of female gamete. Clear? So these are the different structures present in the gynaecium. Okay? So these are the different structures which are essential as well as accessory for the reproduction, and it is the structure involved in the sexual reproduction. Clear? लक्षात राहील? ओके. बघा याच्यामध्ये काय शंका असेल तर आपण बघूयात. ओके, थँक्यू.